हेलो गाईज, वेलकम टू यूपीडी एज्युकेशनल. गाईज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट हा एक्झाम 26 सप्टेंबर 2021ला पुणे युनिव्हर्सिटी यांनी कंडक्ट केला होता. आणि गाईज, या एक्झामची इंटिरियम आन्सर की त्यालाच आपण म्हणतो चॅलेंजिंग आन्सर की ही युनिव्हर्सिटीने आपल्याला प्रोव्हाइड केली आहे. पण फायनल रिझल्ट डेट कधी असेल याबाबत आपल्याला युनिव्हर्सिटीने सांगितलेलं नाहीये. तर गाईज, या संदर्भात मी युनिव्हर्सिटीला कॉल केला होता आणि त्यामध्ये माझं काय बातचीत झाली ही तुमच्यासमोर मी प्रोव्हाइड करणार आहे. आता व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गाईज, आपली यूपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला जॉईन करा जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणती PDF असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आता हे पहा गाईज, रिझल्ट लेट होतोय त्याचं एक काहीतरी कारण असेल. तर ते कारण काय आहे हे त्यांनी मला सांगितलं. हे पहा, यावेळेस इंटिरियम आन्सर की आलती म्हणजे चॅलेंजिंग आन्सर की आलती. आता या चॅलेंजिंग आन्सर की मध्ये अनेक विद्यार्थ्यांनी काय केलं, क्वेश्चनला चॅलेंज केलं आहे. आता जेव्हा विद्यार्थी क्वेश्चनला चॅलेंज करतात त्यांची क्वांटिटी वाढते ना, तेव्हा वर्कलोड देखील वाढतो युनिव्हर्सिटीचा. म्हणजेच प्रत्येक क्वेश्चन आहे त्याचं इव्हॅल्युएशन करावं लागतं बारकाईने. म्हणजे इंटिरियम आन्सर की मध्ये जो क्वेश्चन आहे आणि ज्या क्वेश्चनला चॅलेंज झालं आहे त्याचं मोस्ट ॲप्रोप्रिएट राईट आन्सर कोणतं आहे हे त्यांना पाहावं लागतं. आणि ही क्वांटिटी वाढल्यामुळे रिझल्टला काय होतंय, लेट होतंय. तर काहीच रिझल्ट लेट होतोय, पण किती दिवस लेट होईल, कधी रिझल्ट लागल याबाबत त्यांनी मला इन्फॉर्मेशन दिली, ती तुम्हाला सांगतो. रिझल्ट हा डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये लागल असं त्यांनी मला सांगितलं. तर काहीच डिसेंबरच्या लास्ट वीकपर्यंत रिझल्ट लागू शकतो. रिझल्ट लेट का होतोय तर तुम्हाला सांगितलं, चॅलेंज करणाऱ्या क्वेश्चनची क्वांटिटी वाढली त्यामुळे वर्कलोड त्यांचा वाढला आणि पूर्ण जे विद्यार्थ्यांनी क्वेश्चनला चॅलेंज केला आहे त्या प्रत्येक क्वेश्चनला त्यांना पाहावं लागतं आणि त्यानंतर रिझल्ट डिक्लेअर करावा लागतो. तर डिसेंबरच्या लास्ट वीकपर्यंत रिझल्ट लागल असं त्यांनी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. ओके. आता मी इथं कॉल रेकॉर्डिंग ऐकवत नाही, त्याचं रिझन सांगतो. एखाद्याचं पर्सनल कॉल रेकॉर्डिंग एका सोशल प्लॅटफॉर्म ऐकवणं हे आपण एक म्हणू शकतो योग्य नाही, म्हणून इथं मी कॉल रेकॉर्डिंग इन्क्लूड केलेलं नाही. पण त्यांनी जे मला सांगितलं ते ॲज इट इज तुमच्यासमोर मी मांडलं आहे. डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये रिझल्ट लागल असं त्यांनी सांगितलं आहे. आणि रिझल्ट लेट का होतोय त्याचं रिझन पण सांगितलं की चॅलेंज करणाऱ्या विद्यार्थ्यांची क्वांटिटी वाढली त्यामुळे त्यांचा वर्कलोड वाढतोय आणि त्यामुळे रिझल्ट हा लेट होतोय. तर हे दोन रिझन आहेत, यामुळे रिझल्ट हा लेट होतोय आणि डिसेंबरच्या लास्ट वीकपर्यंत रिझल्ट लागल असं त्यांनी मला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. आय होप तुमचं रिझल्ट बाबत कन्फ्युजन जे आहे ते दूर झालं असेल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून कुठलंही अपडेट असेल सेट नेट संदर्भात ते तुम्हाला इमिजिएटली या चॅनलवर भेटत जाईल. आणि लवकरच आपण पेपर फर्स्टसाठी लवकरच क्रॅश कोर्स डेव्हलप करतोय, त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला या चॅनलवर दिली जाईल. थँक्यू सो मच.